नमस्कार मित्रांनो, आज तुम्हाला मी एका दिवसामध्ये ड्राय कफ कोरडा खोकला कमी करण्याची कॅप्सूल सांगणार आहे. ते म्हणजे अल्कॉफ. ह्या कॅप्सूलमध्ये कॉम्बिनेशन ऑफ 3 इन्ग्रेडियंट्स आहेत. एक क्लोरफिनिरामाइन मॅलेट, डेक्स्ट्रोमिथर्पन हायड्रोब्रोमाइड आणि तिसरं फिनिलइपिरिन हायड्रोक्लोराइड्स. अशी कॉम्बिनेशनची कॅप्सूल आहे आणि सकाळ संध्याकाळ ह्याचा डोस आहे. तर तुमचा ड्राय कफ हा एका दिवसात कमी होऊन जाईल. थँक्यू.